नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी वीरेन बाजार चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत। मित्रांनो, खूप दिवसांनी आता व्हिडिओ येतली आणि व्हिडिओ काय येतली तर तुम्ही थंबनेल आणि टायटलवरून तुमच्या लक्षात येलाच असतात। तर आत्ताचं जर लोकेशन आहे आपला, तर लोकेशन आहे देवगड आणि देवगडमध्ये मी असे आपलं कॉलेज रोड आहे ना, त्या कॉलेज रोडला मी असे आणि माझ्याबरोबर माझे मित्र असत। आज इकडे येण्याचं कारण म्हणजे आपले कोकणातले आणि मालवण तालुक्यातले जे यूट्यूबर आहेत ना, त्यांनी मला सांगितलं की इकडे मिसळ महोत्सव म्हणून त्या मिसळ महोत्सवाला आपण जाऊया। आणि आता आपण त्या मिसळ महोत्सवच्या गेटवरच असो आणि आपल्यासोबत आशिष नाटळकरा, सिद्धेश आपलो, बंटिया, अमोला, तर सगळे आम्ही इलो इकडे आता गेटवरच असं होता। गेटवरून आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया मिसळ महोत्सव म्हणजे नक्की काय। तर नेमक्या मिसळ महोत्सव म्हणजे काय ना, ह्या माका पण माहीत नाही। मी पहिल्यांदाच इकडे अनुभवतोय मिसळ महोत्सव, ऐकलंय भरपूर वेळा, पण नक्की काय असतं ह्या माका पण माहीत नव्हता। आता आतमध्ये जाऊन आपण बघूया मिसळ महोत्सव म्हणजे काय। जास्त वेळ मी घेत नाही, व्हिडिओ डायरेक्ट चालू करूया आपण इकडनं। आतमध्ये जाऊन आपण व्हिडिओ चालू करूया। व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा। मित्रांनो, इकडे स्पीकरचा भरपूर आवाज आहे आणि इकडे आपल्याला स्टॉल लागलेत सगळे आपले जे मिसळचे ते वेगवेगळ्या ठिकाणावरून सगळे स्टॉल इलेले आहेत। आणि इकडे आपले सगळे मित्र पण आहेत जे शूट करतात, रील स्टार पण असतात आणि आपले यूट्यूबर्स पण असतात जे शूट करतात। तर तुमका मी आता या स्टॉलमधले सगळ्यांची माहिती थोडी थोडी देण्याचा प्रयत्न करते। आपला आशिष पण आहे इकडे, अमोल पण आहे, बंटी पण आणि सिद्धेश पण आहे। तर सगळीकडे आपण थोडं टेस्ट करूया मिसळचा आणि बघूया कोणाची मिसळ किती चांगली आहे ती। हे बघा, इकडे पाठी बघताच तुम्ही सगळ्या प्रकारचे स्टॉल लागले आहेत इकडे आणि मागे तिकडे स्टेज आहे, त्याचाच आवाज येता आपल्या, त्याच्यामुळे तुमचा आवाज कव्हर होईल की नाही माका नाही माहिती, पण थोडा आम्ही जास्तीत जास्त आम्ही कव्हर करूचा प्रयत्न करू। नमस्कार, आज देवगड येथे मिसळ महोत्सव आयोजित केलेला आहे राणे साहेबांनी आणि सकाळपासून खूप चांगला प्रतिसाद भेटतो। आम्ही अहमदनगर पारनेर येथून आलेलो आहे। माझं खांदाकोणी पनवेलला पण आउटलेट आहे। माझ्याकडे दोन प्रकारच्या मिसळ आहेत। एक मटकीचा तांबडा रस्सा आणि हा मुगाचा हिरवा रस्सा। मुगाचा हिरवा रस्सा हा कमी तिखट असतो आणि मटकीचा तिखट मीडियम दोन्ही प्रकार भेटले जातात आणि ह्या दोघांचा कॉम्बो बनवला आहे आपण राजेशाही स्पेशल। त्यामध्ये जे ना ॲडिशनल दही स्वीट सर्व आहे आणि तो फक्त इथे कस्टमरसाठी 150 रुपयाला देत आहे। पार्सल तो भेटत नाही, बाकी हे पार्सल पण आम्ही देतो आणि हे फरसाण वगैरे हे सर्व आमचं होममेड आहे। देवगडची महती काय, देवगडमध्ये काय प्रसिद्ध आहे? हापूस आंबा। तर ती कन्सेप्ट घेऊन देवगडमधले आयटम म्हणजे इथे काळ्या वाटाण्याची उसळ असतेच बरोबर, तर त्या काळ्या वाटाण्याची उसळी बरोबर इकडे एक पन्ह असतं आंब्याचं आणि ही आंब्याची डाळ आहे। हे म्हणजे लोकली इथे घराघरात खाल्लं जातं, पण त्याला एकत्रित कुठे आतापर्यंत प्लॅटफॉर्म मिळालेला नाही। त्यामुळे ॲज अ देवगडी मिसळ पुणेरी आहे, नाशिकची मिसळ आहे, कोल्हापुरी आहे, म्हणून देवगडी मिसळ इनोव्हेशन आम्ही गेले 20 वर्ष याच व्यवसायात आहोत आणि असं नाविन्यपूर्ण करण्याचा प्रयत्न करतो। तर आपल्या की आंबे डाळ दिल्यानी आणि ती आता आशिष ट्राय करता आणि सांगता कशी लागते ती। तर या काकांकडे आपल्या आंबे डाळ त्यांच्या मिसळमध्ये एक तो आयटम होतो। तर कशी लागली तुला आंबे डाळ? मस्त, एकदम सॉलिड चव आहे ना। आंबो त्याच्यानंतर डाळ आपली हिरवी डाळ असते ना, कच्ची डाळ,
कच्चा नाही डाळ, रिअल कच्चा आंबा. रिअल कच्चा आंबा. बरोबर, ते आंबट वगैरे एकदम मस्त चव लागतात. थोडीशी वेगळी चव लागली आमका मस्त. तर ही देवगडची आहे, देवगडी जानकी देवगडी आजपर्यंत मिसळ. देवगडी मिसळ असं जन्माला आलेलं नाही. बरोबर. हे इनोव्हेशन आहे. हे आम्ही जानकीच्या माध्यमातून केलेलं आहे. जानकी हॉटेल मिठभाव. हॅलो हॅलो. आपल्या देवगडमध्ये पुणेरी मिसळचं पण स्टॉल लागलेलो आहे. आपल्याला दिसता समोर पुणेरी मिसळ आणि तो आशिष तिकडे शूट करता. आणि या काकांनी इकडे बरेचसे डिश मांडून ठेवले आहेत. इकडे दिसतात पण आहेत आपल्याला की इकडे मिसळची टेस्ट करतात सगळेजण. आणि इकडे बरेचसे त्यांनी मांडून ठेवलेले आहेत. आज मी याला पार्टिसिपेट झाली आहे. म्हणजे माझ्या मित्राने हे केलंय. म्हणजे त्याच्यामुळे एक आहे ती स्पेशल मिसळ आहे, ती तुम्हाला बॅनर मध्ये दिसते. बरोबर. ओके. आणि एक आहे मिसळ ती साधी आहे, ती फक्त 50 रुपये. 50 रुपये. म्हणजे ज्यांना परवडेल तसं लोक घेतात. स्पेशल मिसळचे रेट किती आहे? स्पेशलचा 150. आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय कोणतं म्हणजे वेगळं बघायला मिळतं? वेगळं म्हणजे हे काय व्हरायटी आहेत ना, ज्या वाट्या आहेत ना ते वेगळ्या. आणि फक्त साध्या मिसळ म्हणजे काय, फक्त मिसळ आणि फरसाण येतं आणि 2 पाव वगैरे कांदा, म्हणजे नॉर्मल जी साधी आपली असते तीच मिसळ असं. बाकी त्याच्यात काय वेगळं असं नाहीये. आमच्या हॉटेलला पण 2 मिसळ आहे. आपण शिजवलेली मटकी, त्याला हळद आणि मीठ लावलेले आहे. ही साधी बुंदी आहे जी आपल्याला पाणीपुरीला वगैरे वापरतात. हे पाणीपुरीला जे शेव वापरतात ती. ही पापडी, एक गुलाबजाम. हा भडंग आहे, कोल्हापुरी भडंग आम्ही यूज करतो मिसळला. हे दही आहे, कांदा आहे आणि हे सोलकढी, गावची सोलकढी. ही आमची रोजची मिसळ. त्यात फक्त फरसाण आणि मिसळ आणि शेव टाकतो. दादांसाठीचा जोडा टाळा आणि देवगडच्या आंब्यासाठीचा जोडा टाळा. हा आंबा बघायची, देवगडचा आंबा त्या बाद चौकभरीला मालिक होती मंडप आकाशात. इंस्टाग्राम पेज बंटी कांबळी यांना नुकतीच मालवणी अवॉर्ड्समध्ये सर्वोत्कृष्ट हुकलाईन हा पुरस्कार मिळालाय. ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर अक्षय नेरुरकर, मालवणी विरण बाजार या पेजचे संचालक अक्षय नेरुरकर यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. त्यानंतर आशिष नाटळकर, सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूब चॅनल आहे, आशिष नाटळकर यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. त्यानंतर सिद्धेश चव्हाण, मिस्टर स्ट्रॉम हे इंस्टाग्रामवरील पेज आहे. या सर्व सोशल मीडिया हँडल करणाऱ्या आणि कोकणी आणि मालवणी आवाज हा संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतभरात ते नेहमीच पोहोचवत असतात. तर स्वप्नील पाटकर यांचा देखील या ठिकाणी सन्मान आहे. आणि ओमकार बांदकर यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. कोकणी गड ओमकार बांदकर. यानंतर आपले स्थानिक कलाकार कुमार ऋत्विक धुरी आणि आकाश सकपाळ जी 2 दिवसापूर्वी आपल्या मिसळ महोत्सवाची रील जी व्हायरल झाली होती, अगदी धुमाकूळ घालत होती, त्या दोन्ही कलाकारांचा, आपल्या देवगडचे स्थानिक कलाकार आहेत, त्या दोन्ही कलाकारांचा आपले आमदार साहेबांच्या हस्ते सत्कार होतोय. आपण नेहमी पत्रकार मित्रांच्या माध्यमातून बातमी द्यायला प्रयत्न करतो, पण आजची काळाची गरज ओळखून हे जे काही युट्यूबर ज्यांचा आम्ही सत्कार केला, जे इन्फ्लुएन्सर आपण ज्यांना म्हणतो, जे प्रभाव टाकणारे जे लोक आहेत, प्रत्येक या तरुणाच्या मागे 25-25, 50-50 हजार के लाखावर व्ह्युअर्सच्या प्रत्येकाच्या मागे आहे. म्हणून माझी इच्छा जेवढी आहे की त्यांनी या मिसळ महोत्सवाच्या निमित्ताने त्यांना बघणारे जे लोक आहेत त्यांच्यापर्यंत माझं आमचं देवगड पोचवावं. देवगडमध्ये काय चाललंय, देवगडमध्ये चांगले मिसळ महोत्सव होत आहेत,
देवगडमध्ये सांस्कृतिक महोत्सव होत आहेत, जेणेकरून पर्यटनाच्या नकाशावर माझं देवगड ही चांगल्या पद्धतीने ठसठशीत पद्धतीने दिसून येईल, हाच आमचा या मागचा प्रयत्न होता. आज जे काही या माझ्या लहान मुलांना नाचताना पाहिलं, आम्हाला काय या सगळ्या गोष्टी जमत नाही आणि जमणार पण नाही. आम्ही काय बाबा माईकवर बोलणारे लोक आहोत आणि आपण भाषण पुरतच आपण ठीक आहोत, पण ह्या मुलांना पाहिल्यानंतर म्हणजे जो काही टॅलेंट आपल्या देवगडमध्ये जो उभारतोय, म्हणून आपण पुढच्या वर्षी किंवा येणाऱ्या कालावधीमध्ये स्थानिक कलाकारांसाठी पण एक कार्यक्रम निश्चित पद्धतीने आयोजन करू, जेणेकरून त्यांनाही आपलं असलेलं टॅलेंट दाखवण्याची चांगल्या पद्धतीने संधी भेटेल. साहेबांच्या पदस्पर्शाने देवगडचा हापूस दुपटीने भरला आणि या कोकणी स्वाभिमानी वाघाने कोकणचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवला. वॅक्स म्युझियम, कंटेनर थिएटर, पवनचक्की गार्डनने देवगडचा कायापालट केला आणि आमदार साहेबांनी जगभराचा पर्यटक देवगडमध्ये उतरवला. शेवटी प्रत्येक देवगडवासियाच्या मनात घुमते एकच आपुलकीचे गाणे. शेवटी साहेब प्रत्येक देवगडवासियाच्या मनात घुमते एकच आपुलकीचे गाणे. सदैव राहू देत आमचेच आमदार लाडके नेत्याची राणी, लाडके नेत्याची राणी. महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा या नृत्य आणि संगीताच्या माध्यमातून जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. गाण्यासोबत कंटिन्यू गाण्या झाल्या पाहिजे. वा वा, एक देखणा सोहळा, एक उत्कृष्ट सोहळा. प्रतिसाद महाराष्ट्राची परंपरा, महाराष्ट्राची संस्कृती संगीताच्या माध्यमातून मंडळी साधे बोलायला विठुरायाचा चरणी नमस्कार सारे विठ्ठल. तर मित्रांनो मिसळ मागवलो आम्ही, आता टेस्ट करतलो. सगळ्यांनी मिसळ मागवलो थोडी थोडी. हे बघा, हे सगळे मित्र इकडे आहेत आपले. बंटे टेस्ट करून बघ. हे कशी लागली, कशी लागली अमोल? टेस्ट बघ कशी लागली, बघ तरी टेस्ट करून कशी आधी. अरे ही पण तिकडच युट्यूबर्स आमचे असे काम करत असतात सगळ्या बाजून. आपलं बंटी आहे रील स्टार, आपलं मालवण तालुक्यातलो रील स्टार, फेमस रील स्टार. आणि आपल्या बरोबर तो बघा एक सिद्धेश पण रील स्टार. तिकडे आपल्या पराग कुबला, इकडे आशिष नाटकर, इकडे ओमकार बानकर आणि इकडे आपलं अमोल. सध्या सिल्वर बटन मिळाला अमोलला. आणि इकडे जोरदार गर्दी आहे मस्त आणि परफेक्ट. हा अड्डे हो. आणि इकडे गर्दी भरपूर आहे. आणि आत्ताच आमदार वगैरे येऊन गेलेत. आणि हे बघा, हे एवढी गर्दी आहे दिसतं आपल्याक ती. स्पीकरच्या आवाजामुळे आमका काही सांगूक येत नाही माहिती. तर आता मिसळ मागवलं होती, जरा टेस्ट करून घेतो. मित्रांनो तुमका मिसळ महोत्सव आपलं जो होतो तो कसं वाटलो तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आता मिसळ महोत्सव तर तिकडे झालोच पूर्ण. त्याच्यानंतर आम्ही जेवसाठी इकडे अलंकार हॉटेलमध्ये गेलेलो. तर हॉटेल तिकडे बुक केलेलं, ऑलरेडी बुक केलेला होता. तिकडे इलो, जेवलो सगळे आणि महोत्सव संपलो. आता तिकडे सेल्फी पण काढत होते सगळे. ते बघा तिकडेच अजून थांबले आहेत. फोटो सेशन चालू होतं. आशिष आता देवगडला
तू आता घराकडे जातलो ना? आता मी घरा काय ना शिरगावला. आशिष आता शिरगावला जातलो. आमची वेगळी गाडी आहे तिकडे. आम्ही गाडीन मालवणला जातलो आणि मालवणमधून मी परत घराकडे जातले. म्हणजे उलटा म्हाका डबल रूट होतलो तो. आणि पराग आणि इलो तो त्याची गाडी घेऊन इलो. तर त्याची सगळी टोटल फॅमिलीच सगळी. तर आजची व्हिडिओ तुमका कशी वाटली, मिसळ महोत्सव कसं वाटलं, तुम्ही सगळ्या कमेंटमध्ये सांगा. तुमका जर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा. आणि आपल्या मित्राचं पण चॅनल आहे सुवर्ण कोकण ब्लॉग. तर त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण तुमका मी लिंक देतोय. तुम्ही त्याच्या चॅनलला पण जावा आणि चांगले चांगले व्हिडिओ असतात ते पण शेअर करा, लाईक करा नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत काळजी घेवा. देव बरे करो.